नमस्कार मित्रांनो, नाव माझं जयेश. स्वागत करतो तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे एकविरा आई पालखी सोहळा आणि पावसाचं असं वातावरण झालं त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण काढता नाही आली. पण आत्ता आम्ही बिन चपलीचे आणि फक्त बाईक आणि हेल्मेट्स घेऊन इकडे आलेलो आहेत. बघू पुढचं वरचं दर्शन कसं होतं आहे आणि खूप मजा येणार आहे, खूप जास्त मजा येणार आहे. एकविराईचं हे मंदिर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल आणि या व्हिडिओमध्ये जरा तुम्हाला अजून आनंद बघायला मिळेल, कारण की आज आहे एकविराईचा पालखीचा सोहळा आहे. आज माझा पालखीला येण्याचा दुसरा योग मिळालेला आहे मला. वरती गडावर गेल्यावरच मजा बघायला मिळेल. गर्दी पावसामुळे कमी झालेली आहे, पण वरती गर्दी किती येते आपण नंतर बघूयाच. ही पालखी आम्हाला इथे भेटलेली आहे. आई एकविरेची 5 पायरी मंदिराजवळ पहिली पालखी भेटलेली आहे. खूप आनंदाचा क्षण आहे आज. मानाची पालखी आलेली आहे इथे. या ठिकाणी पुण्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी DYSP साहेब, प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, SP साहेब तसेच लोणावळा ग्रामीण आणि शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, त्यांचे सर्व कर्मचारी आणि विश्वस्त मंडळाचे सर्व विश्वस्त मंडळ यांच्या सहकार्याने ही यात्रा, ही पालखी सोहळा अतिशय उत्साहात, आनंदात आणि जल्लोषाच्या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्यासाठी या सर्वांनी मोलाचा
विश्वस्त संस्थेच्या वतीने त्यांचा मुखदर्शनासाठी ही जी भाविकांची गर्दी आहे ती खूप जास्त आहे. आपण आलेलं आहे आई एकविरेचा दरबार. आपली ऐकुरा देवीची मानाची पालखी. देवीची पालखी तुम्हाला बघायला मिळेल इथे, मानाची पालखी देवीची. लोणावळा ग्रामीण त्यांचे सर्व कर्मचारी अधिकारी यांनी आजच्या या पालखी सोहळ्यासाठी अतिशय चांगलं मार्गदर्शन आणि योगदान दिलं. त्याबद्दल मी विश्वस्त मंडळाच्या वतीने आपलं हार्दिक अभिनंदन करतो आणि भविष्यातही असं सहकार्य मिळेल अशी अपेक्षा करतो. विश्वस्त मंडळाने चांगलं नियोजन या ठिकाणी करून दिलेलं आहे. त्याबद्दल मी विश्वस्त मंडळाचे या ठिकाणी अभिनंदन करतो आणि भाविक भक्तांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो.
मोठमोठ्या लोकांचे आहे. आईला मागे पेपर करणे. आई एकविरेचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही आता खूप गर्दी असल्यामुळे आणि आम्हाला लवकरात लवकर निघायचं असल्यामुळे आम्ही इथून निघतोय आता. खूप लांबचा प्रवास करायचा आहे त्याच्यामुळे आम्ही निघतोय आता. धन्यवाद. आमचा अमुशेठ. सर्व भाविक भक्तांचे एकविरा चला आई एकविरा माते की जय.